नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला झटपट चिकन बनवून दाखवणार आहे। त्यासाठी 1 किलो चिकन घेतले। मसाल्यामध्ये 2 मोठ्या आकाराचे कांदे बघा असे उभे उभे कापून घेतलेले आहेत। 1 मोठ्या आकाराचं टमाटर, 1 इंच आलं, 1 गड्डी लसूण घेतलाय, कोथिंबीर घेतली बघा देठासकट, आणि ही एवढं सुक्कं खोबरं आहे। अशा पद्धतीत म्हणजे मसाला न भाजता मला असं चिकन बनवून दाखवायला सांगितलेलं, आणि थोडं लपथब आहे, पातळ नाहीये। तर हा मसाला एवढा मी मिक्सरला बारीक करून घेते। मिक्सरला बघा मसाला बारीक करून घेतलेला आहे। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया। आणि कढई आपली लोखंडाची आहे, त्याच्यावर 1 ते 1.5 चमचा तेल टाकायचं। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता। बघा 1 चमचा टाकलेला आहे, आणि कडक गरम होऊन देऊया। तेल गरम झालेले आहे, त्याच्यामध्ये 2 तेजपत्ते, अर्धा चमचा छोटी हळद, आणि गॅस आपला मीडियम आहे। मीडियम गॅसवर आपण करत आहे। त्याच्यामध्ये हा मसाला जे आपण बारीक केला होता तो टाकून द्यायचा। हा सगळा मसाला बघा कच्चा आहे। तशा प्रकारे तुम्ही मला व्हिडिओ बनवायला सांगितलेली तशी मी तुम्हाला बनवून दाखवले होते, पण चिकन 1 नंबर होतं। तुम्ही करून बघा। आता हे आपल्याला पूर्णपणे मसाला चांगले ह्याच्यात भाजून घ्यायचे, की जेणेकरून मसाल्याला आपलं तेल सुटलं पाहिजे। हे मीडियम गॅसवर करायचे। एवढा बघा घट्ट होस्तोवर आपल्याला मसाला भाजायचा आहे। जो आपण आता मसाला टाकला होता, कमीत कमी एक 10 ते 15 मिनिटं एकदम बारीक गॅसवर बघा हे भाजत आलेले। इतकं तेल सुटस्तोवर हा मसाला भाजून घ्यायचा, म्हणजे जे चिकन आपण बनवणार आहे ना त्याला चव छान येते। मग जर तुम्ही जे गरम मसाला म्हणा, खोबरा कांदा जरी नाही भाजला तरी चालेल, पण अशा पद्धतीत जर तुम्ही हा मसाला भाजला तेल सुटस्तोवर बारीक गॅसवर किंवा मीडियम गॅसवर एकसारखा हलवून आता लोखंडाची कढई आहे बघा, तर मी बारीक गॅसवर करते। तुम्ही मीडियम गॅसवर जरी केलं तरी चालेल। तर अशा पद्धतीनं भाजायचा। आता ह्याच्यामध्ये बघा ही मिरची पावडर, कोल्हापुरी मसाला आहे, ह्याची बी रेसिपी मी टाकलेली आहे। तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त करा। आता ही एकसारखं आपण परतून घेऊया। परतून घेतलेलं आहे। ह्याच्यामध्ये धने जिरे पावडर 1.5 चमचा, आणि गरम मसाला पावडर 1 चमचा। तुमच्याकडं गरम मसाल्याच्या माझ्या चॅनलवर भरपूर अशा रेसिपी आहेत, त्या मस्त झालेल्या आहेत गरम मसाले। तुम्ही कोणता पण टाकला तरी चालेल, बनवला तर चालेल किंवा विकतचा टाकला तरी चालेल। तशा जर पाहिजे असेल तर मी तशा पण व्हिडिओ टाकलेले आहेत गरम मसाल्यासकट रेसिपी। आता ह्याला आपण एक बारीक गॅसवर 1 मिनिटभर परतायचे। परतून घेतले बघा। आता तेल किती सुटले बघा ह्याला। आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, आणि ह्याच्यामध्ये हे चिकन मी बघा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। 1 किलो चिकन आहे। ह्या मसाल्यामध्ये जे आपण तुम्हाला दाखवले तर ती लपथब 1.5 किलो केलं तरी चालेल। हे माझं 1 किलो आहे, आणि 1 किलो जरी बनवलं तरी चालेल। आता ह्याच्यामध्ये हे चांगलं आपण परतून घेऊया मसाल्यामध्ये एकसारखं। मिनिटभर बघा या मसाल्यामध्ये चिकन चांगलं मी परतून घेतलेलं आहे। एक जागे करून घ्यायचं। गॅस बारीकच आहे। त्याच्यावर आपण एक बारीक गॅसवर 10 मिनिटासाठी आपण झाकण ठेवणार आहे, कारण आपल्या ह्या चिकनला थोडंसं पाणी सुटतं। बारीक गॅसवर बघा 10 मिनिटं झाकून ठेवलं होतं। बघा पाणी कसं साठणं सुटलेलं आहे। तर अशा पद्धतीत पाणी सुटतं। तुम्ही अधूनमधून चेक करा। पातळ जर जास्त कढई असेल तर बघा, आता खाली जळून जाईल। बघा किती मस्त असं झालेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला ना थोडीशी वरून कोथिंबीर टाकायची, म्हणजे त्याची चव छान येते। आणि आपण वाटणामध्ये पण कोथिंबीर टाकलेली आहे, आणि ज्या मिक्सरमध्ये आपण हे केलं होतं ना मसाला बारीक केलेला ना, त्यात मी बघा ही गरम पाणी टाकून बघा हे असं पाणी टाकणार आहे। त्यामध्ये अर्धा ग्लास बघा पाणी टाकलं होतं त्याच्यामध्ये गरम। थंड पाणी टाकायचं नाही ह्याच्यामध्ये, गरमच पाणी टाकायचे, म्हणजे हे त्या पाण्यामध्ये आपलं हे चांगलं शिजून निघेल। बघा एवढं म्हणजे लपथब मस्तपैकी होईल। हलवून घेऊया चांगल्याला। हलवून घेतलं आहे बघा। तर अशा पद्धतीत बघा एवढं पाणी टाकलेलं आहे। 1 ग्लास पहिला अर्धा ग्लास होतं, म्हणजे टोटल 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे। ते पण गरम आपल्या त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी टाकलं होतं, आणि एवढं पाणी झालेलं आहे। तर एवढ्या पाण्यामध्ये आपण ह्याला शिजून देऊया। बारीक गॅसवर बघा ठेवलं होतं, एकदा पण मी हलवलेलं नाही आहे। बघा किती मस्त असं झालेलं आहे। आणि ग्रेव्ही बघा ह्याची लपथब सांगितलेलं तर लपथब दाखवलेलं आहे। एवढं पातळ आहे ह्याच्यामध्ये। आता हे कसं थंड झालं की ना, मग हे परत अजून थोडंसं घट्ट होतं, त्यामुळे एवढं पाणी ठेवायचं, म्हणजे तुम्हाला भाकरीवर भातावर खाता येईल। नाहीतर एकदम जर तुम्ही पाणी ह्यातलं कमी कराल तर एकदम सुक्कं सुक्कं होईल मग थंड झाल्यानंतर। तर अशा पद्धतीत ही मी झटपट चिकन बनवून दाखवलेलं आहे। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, आणि शेअर बी करा।